नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय कंपाऊंडिंग मेंटॉर या यूट्यूब चॅनलवर। तर जर तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर आपण फ्युचर आणि ऑप्शन या सिरीजमध्ये भरपूर व्हिडिओज जे बेसिकचे व्हिडिओज आहेत हे अपलोड केलेले आहेत। याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथून तुम्ही पाहू शकता। तर या व्हिडिओमध्ये जे टॉपिक्स आपण कव्हर करणार आहोत यामध्ये पहिला टॉपिक आहे आपला ऑप्शन ग्रीक्स म्हणजे काय। त्यानंतर दुसऱ्या टॉपिकमध्ये आपण पाहणार आहोत ऑप्शन ग्रीक्सची ओळख आणि तिसऱ्या टॉपिकमध्ये एक ऑप्शन ग्रीक्सवरती इम्पॉर्टंट टीम तुम्हाला मिळणार आहे, जेणेकरून तुम्ही ऑप्शनमध्ये चांगल्या प्रकारे काम करू शकणार आहे। तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। पहिला टॉपिक आहे ऑप्शन ग्रीक्स म्हणजे काय। आता आपल्याला माहिती आहे की आपलं जे मानवी शरीर आहे म्हणजेच ह्यूमन बॉडी ही 5 गोष्टींपासून बनलेली असते। त्यामध्ये पहिलं असतं पृथ्वी, जल, त्यानंतर अग्नी, आकाश आणि वायू। यालाच इंग्लिशमध्ये अर्थ, वॉटर, फायर, स्पेस आणि एअर अशा प्रकारे म्हणलं जातं। म्हणजेच मानवी शरीर ज्या प्रकारे 5 गोष्टींपासून बनलेलं असतं। आता यामध्ये एकामध्येही जरा काहीतरी फरक झाला म्हणजे बघा, आपल्याला पण वातावरणामध्ये जरा काहीतरी चेंज झाला तर आपण लगेच आजारी पडतो किंवा आपली बॉडी काय करते, लगेच रिॲक्ट करते। तर याच्यामध्ये एकामध्येही फरक पडला तर आपल्या बॉडीवरती लगेच त्याचा परिणाम होतो, इम्पॅक्ट होतो। त्यामुळे ऑप्शन ग्रीक पण असेच आहेत की जे 5 ऑप्शन ग्रीक आहेत यामधल्या एकामध्ये जरी चेंज झाला तरी त्या प्रीमियमवरती किंवा त्या प्रीमियमच्या व्हॅल्यूवरती त्याचा इम्पॅक्ट होतो। आता यांना नक्की ऑप्शन ग्रीक्स असं का म्हणले हे आपण बघूया। तर ऑप्शन ग्रीक्स असं का म्हणलेलं आहे, कारण यामध्ये जे शब्द वापरलेले आहेत हे ग्रीक भाषेमधील आहेत, म्हणूनच यांना ऑप्शन ग्रीक्स असं म्हणलेलं आहे। त्यानंतर जो मेजर पॉइंट आहे की एखाद्या पोझिशनमध्ये तुमची रिस्क किती आहे हे ठरवण्याचं काम काय करतात, हे ऑप्शनचे ग्रीक्स करतात। म्हणजे समजा तुम्ही एखादा कॉल बाय करताय, पुट बाय करताय किंवा एखादी स्ट्रॅटेजी डिप्लॉय करताय, तर त्या स्ट्रॅटेजीमध्ये ऑप्शनच्या रिस्क किती आहे हे डिफाईन करण्याचं काम हे ऑप्शन ग्रीक्स करतात। त्यामुळे जर आपल्याला ऑप्शन ग्रीकबद्दल माहिती नसेल तर कोणते ग्रीक्स काय काम करतात किंवा कोणत्या साईडला आपली जास्त रिस्क आहे हे आपल्याला कळू शकणार नाही। त्यामुळे ऑप्शन ग्रीक शिकणं हे इम्पॉर्टंट आहे। त्यानंतर आपला दुसरा टॉपिक आहे ऑप्शन ग्रीक्सची ओळख। आता उदाहरणामध्ये आपण पाहिलं होतं की 5 गोष्टींचा माणसाच्या शरीरावरती कशा प्रकारे परिणाम होतो, त्याचप्रमाणे एखाद्या ऑप्शनच्या प्रीमियमवरती पण 5 ग्रीक्सचा परिणाम होतो। आता हे 5 ग्रीक्स कोणते कोणते आहेत, तर यातील पहिला ग्रीक आहे डेल्टा, त्यानंतर दुसरा ग्रीक आहे गामा, त्यानंतर तिसरा ग्रीक आहे थीटा, त्यानंतर चौथा आहे वेगा आणि 5वा आहे तो रो। तर या 5 ग्रीक्सचा परिणाम ऑप्शनच्या प्रीमियमवरती होतो। म्हणजेच एखादा कॉल साईडचा किंवा पुट साईडचा जो काही प्रीमियम असेल, ज्यालाच आपण LTP असं म्हणतो, तर या LTP वरती या 5 गोष्टींचा परिणाम होत असतो। आता या 5 गोष्टींमधल्या एकाही ग्रीकमध्ये चेंज झाला तर ऑप्शनच्या प्रीमियमवरती पण त्याचा इम्पॅक्ट आपण लगेच बघू शकतो। म्हणजेच डेल्टा, गामा, थीटा कोणताही ग्रीक जरी चेंज झाला तरी ऑप्शनचा प्रीमियम लगेच चेंज होतो। तर अशा प्रकारे ऑप्शनचे प्रीमियम जे असतात हे या 5 गोष्टींपासून बनलेले असतात किंवा या 5 गोष्टींचा परिणाम ऑप्शनच्या प्रीमियमवरती होत असतो। या 5 ग्रीक्सवरील डिटेल्ड इन्फॉर्मेशन आपण पुढील व्हिडिओजमध्ये पाहणार आहोत। यानंतर आपण पाहूया ऑप्शन ग्रीक्सवरील महत्त्वाची टिप। म्हणजे ऑप्शनमध्ये काम करणाऱ्या बऱ्याच लोकांना माहीत नसतं की हे ऑप्शन ग्रीक्स नक्की काय आहेत। म्हणजे ज्यावेळी ते एखादी पोझिशन घेतात त्यावेळी कोणते ग्रीक्स त्यांच्या बरोबर काम करतायत किंवा कोणते ग्रीक्स त्यांच्या विरोधात काम करतायत हे त्यांना माहीतच नसतं। म्हणजे असं समजा की आपण लढायला चाललोय, समजा 10 शिपाई घेऊन आपण लढायला चाललोय आणि 5 शिपाई आपल्या विरोधात काम करतायत आणि 5 शिपाई आपल्या बरोबर काम करतायत। तर अशा प्रकारे आपण लढाई जिंकू शकतो का, तर नाही जिंकू शकत। तर त्याचप्रमाणे जर आपण एखादी पोझिशन घेतोय आणि काही ग्रीक्स आपल्या विरोधात काम करतायत आणि काही ग्रीक्स आपल्या बरोबर काम करतायत,
तर आपण 100% ती लढाई किंवा तो ट्रेड जो आहे तो जिंकू शकत नाहीये। त्यामुळे आपल्याला कोणते ग्रीक्स आपल्या बाजूने काम करतायत आणि कोणते ग्रीक्स आपल्या विरोधात काम करतायत आणि आपल्या विरोधात काम करणाऱ्या ग्रीक्सना आपल्या बरोबर कशा प्रकारे घ्यायचं हे जर माहिती झालं तर ऑप्शनमध्ये काम करणं हे फार सोपं होऊन जाईल। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा।